म्हणजे ज्याला स्वतःचं भविष्य माहिती नाही तो आपलं भविष्य ठरवणार. अहो तुमच्या हात की सफाई आम्ही पाहिले, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि तुमचं भविष्य जे आहे ते कुडमुडे ज्योतिषाला विचारून उपयोग नाही. तुमचे ज्योतिषी किंवा तुमचं भवितव्य ठरवणारे दिल्लीत बसले असून तुमचे मायबाप. त्यांनी उठ म्हटलं का उठायचं, बस म्हटलं की बसायचं. आणि हिंदुत्व वाचवायला म्हणून शिवसेना सोडून निघाले. मी बुलढाण्यामध्ये आल्यानंतर साहजिकच आहे, मला काही जुने चेहरे आज दिसत नाहीयेत, पण जुने होते ते फसवे होते, गद्दार निघाले. त्यांना असं वाटलं की बुलढाणा म्हणजे माझी मालमत्ता, त्यांची मालमत्ता आहे. हे जे मर्द मावळे इकडे जमलेले आहेत, आणि खरंच आहे की तुमच्या उत्साहाकडे बघितल्यानंतर असंच वाटतं या धगधगत्या पेट्या मशाली आहेत, अन्याय झाडाला निघालेल्या माझ्या पेट्या मशाली आहेत. आपलं सरकार चाललं होतं व्यवस्थित, पण हे सरकार पाडलं गेलं. बऱ्यांची पाडायची पद्धत कशी आहे, मला मगाशी नितीन देशमुख येऊन भेटले. नितीन देशमुख एक चांगला रांगडा तगडा आणि हिंमतवाला माणूस आहे. त्यांना सुद्धा घेऊन गेले होते गुवाहाटीला, पण त्यांनी सांगितलं तुम्ही मला कापला तरी तुमच्या बरोबर येणार नाही, मी शिवसेना आणि शिवसैनिकच आहे, शिवसेना म्हणूनच राहणार. नितीन देशमुख परत आले आणि आज तिकडे सगळे गेलेले आहेत, काय झाडी काय डोंगर सगळं ओके. हा शेतकरी मेळावा आहे, आलेत ना रे शेतकरी इकडे? किती शेतकरी आहेत? अरे वा, सगळेच शेतकरी आहेत. मी मनापासून सांगतो की त्यांना तिथे आशीर्वाद घ्यायला जायची गरज लागली, मी तुमचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. मी या जिजाऊच्या जन्मस्थानी या बुलढाण्यामध्ये माझ्या माता भगिनींचे आणि बांधवांचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे, शेतकऱ्यांचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. मी जो पुन्हा नव्या दमाने आणि एका त्वेषाने उभा आहे, पुन्हा जिंकणार म्हणजे जिंकणारच. हा माझा आत्मविश्वास तुम्ही आहात, तुम्ही आहात. पण काही जणांना ते जे घेऊन गेले ज्यांचा मुद्दा म्हणून मी उल्लेख नितीनचा केला, तिकडे आपला कैलास पण आहे आणि काही जण आजही आहेत, विनायक राऊत आहेत, अरविंद सावंत आहेत, हे नाही गेले तिकडे. पण यांना कसं नेलं? आपल्या पलीकडच्या ताई तुम्हाला माहिती आहेत, माहिती आहेत ना, आपल्या ताई होत्या, ताई आहेत. आपण त्यांना दोनदा चारदा पाचदा किती वेळा खासदार केलं तुम्हाला माहिती आहे. इथल्या सुद्धा गद्दारांना आणि आमदारांना तुम्हीच राब राब राबून आमदार आणि खासदार केलं होतं. पण या ताईंना धमक्या देण्यात आल्या, खास मुंबईवरनं दलाल इकडे पाठवले जायचे, त्यांच्यावरचे सगळे आरोप वाचले गेले, त्यांच्या आजूबाजूचे सगळे त्यांचे जे काही होते चेले चपाटे त्यांना अटक झाली. पण ताई मोठ्या हुशार, ताईंनी काय केलं, जाऊन थेट पंतप्रधानांना राखी बांधली. भैया मेरे राखी को बंद, राखी के बंधन को निभाना. आता तो फोटो छापून आणला, आणि तो फोटो छापून आणल्यानंतर ईडीवाल्यांची सीबीआयवाल्यांची हिंमत आहे का या ताईला? हे काही लोक बघत नाहीयेत? ही जी काय तुमची चालूगिरी आहे ही काय लोक बघत नाहीयेत? बरं, मग मुद्दा काय येतो की आपण सुद्धा यांच्यासोबत होतो ना, 25-30 वर्ष आपण भारतीय जनता पक्षासोबत होतो. पण आज तो भाजपा आहे, हा आयात पक्ष झालेला आहे. आयात विचार संपले, नेते संपले, भाकड भाकड पक्ष झालेला आहे. आणि मग तुम्ही काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत नुसती यादी काढा की यांच्यामध्ये बाहेरच्या पक्षातून आयात केलेले लोक किती आहेत. आज सुद्धा जी एक धूळ आपल्या डोक्यावरती बसवलंय, स्वतः चंद्रकांत पाटील बोललेत की आम्ही मनावरती हृदयावरती दगड बसवून दगड ठेवून हा निर्णय घेतलेला आहे. महा आयात पक्ष,
आणि आयात पक्षाची चाललेली दादागिरी, त्यांची चाललेली हुकुमशाही हे आपल्या मर्द मावळ्यांना मोडता येणार नाही. हे तुम्ही सगळे मर्द मावळे आहात, ही मोडू शकणार नाही. अरे हा पक्ष आहे का चोर बाजार आहे? स्वतःकडे काही शिल्लक राहिल्यानंतर बाहेरनं सगळे चोरून घ्यायचे, नेते घ्यायचे आणि आपल्या समोर करायचे. म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने हे जे तमाम 40 रेडे म्हणा किंवा 40 गद्दार आहेत त्यांना प्रश्न विचारतोय. मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. या इथला गद्दार खासदार आणि या इथले जे गद्दार आमदार आहेत त्यांच्यामध्ये जर अजूनही मर्दानगी शिल्लक असेल तर त्यांनी जाहीर सांगावं की आम्ही भाजपाच्या तिकिटावरती निवडणूक लढणार नाही, सांगावं त्यांनी. यांना नाव बाळासाहेबांचं पाहिजे, चेहरा बाळासाहेबांचा पाहिजे, शिवसेनेचं नाव पाहिजे आणि मोदींचा आशीर्वाद पाहिजे. मग मेहनत कुठे तुमची? मेहनत कुठे? आज इकडे मोठ्या प्रमाणावरती शेतकरी जमलेला आहे. जिजामातेचं हे जन्मस्थान म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत आहेतच. पण जे वारंवार होत आहे, तुम्ही जरा मध्ये कृपा करून घोषणा नका देऊ, जरा थांबा. वारंवार जे चाललेलं आहे की आपल्या छत्रपतींचा अपमान करायचा, महाराष्ट्रामध्ये येणारे जे उद्योगधंदे होते ते उद्योगधंदे गुजरातच्या निवडणुकीसाठी हे गुजरातमध्ये वळवले. अरे महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या उद्योगांना सुद्धा तुम्ही तिकडे वळवताय, गुजरातमध्ये नेताय. का नेताय? तर गुजरातच्या निवडणुका जिंकायच्या आहेत. आज सुद्धा काल परवाकडे जे कर्नाटकचे मुख्यमंत्री बोमई बोंबल्लेत त्याने आपल्या सोलापूरवरती हक्क सांगितलेले आहे, अक्कलकोटवरती हक्क सांगितलेले आहे. आणि मला भीती अशी वाटते की पुढच्या वर्षी कर्नाटकाच्या निवडणुका आहेत. मग हे आपले पंतप्रधान जसे उद्योग गुजरातच्या निवडणुकीसाठी त्यांनी महाराष्ट्रात येऊ घातलेले उद्योग गुजरातला नेले, तसे महाराष्ट्राचे सुद्धा हे तुकडे करायला मागे पुढे बघणार नाही. होऊ देणार होतो पण तुकडे का? तर कर्नाटकाच्या निवडणुका आहेत आणि आपले मिंदे मुख्यमंत्री शेपूट आत घालून सरळ सांगतील, अरे जाऊ द्या ना, 40 गावं द्यायचे ना, देऊन टाकू. पंतप्रधान बोलले की उद्या पाकव्याप्त काश्मीर घेतल्यानंतर 100 गावं आम्ही महाराष्ट्राला देतो. बसा बोंबलत. पण महत्वाचा मुद्दा हाच आहे, इथले उद्योगधंदे तिकडे न्यायचे म्हणजे महाराष्ट्र कंगाल करायचा, महाराष्ट्रामध्ये बेकारी वाढेल. नवीन जे नवजवान सगळे उभे राहत आहेत, तरणेपण युवक आहेत, युवती आहेत, त्यांना बेकार ठेवायचं, छत्रपतींचा अपमान करून आपले आदर्श संपवून टाकायचे, आपली गावं तोडून त्यांच्या घशात घालून महाराष्ट्र तोडून टाकायचा. मग माझा साधा प्रश्न आहे, सोलापूर ती कर्नाटकचा हक्क सांगतोय, सोलापूर तिकडे गेल्यानंतर माझा पंढरपूरचा विठोबा सुद्धा कर्नाटकात जाणार? आणि इथे सुद्धा वारकरी आले असतील, तुमच्या आहेत बसलेत का रे वारकरी? किती वारकरी आहेत? बघा बहुतेक सगळे वारकरीच आहेत. मग हा माझा पंढरपूरचा विठोबा जर तिकडे गेला, विठुराय तिकडे गेला, तर जी आमची शतकानुशतकात चालत आलेली जी माझी परंपरा आहे, जो लाखो करोडो भाविक वारकरी हे विठोबाच्या दर्शनाला जात असतात, ते काय कर्नाटकाचा टोल भरून कर्नाटकात जाणार? माझ्या महाराष्ट्रातलं माझं दैवत सुद्धा तुम्ही पळवणार, अक्कलकोटचे आमचे स्वामी समर्थ तुम्ही पळवणार आणि आम्ही काय शंडासारखं बघत बसणार? हे मी मुद्दामून तुम्हाला का सांगतोय की ज्या पद्धतीने छत्रपतींचा अपमान केला गेला, सावरकरांचा अपमान केल्यानंतर आम्ही सुद्धा बोललो, आम्ही नाही सहन करणार. पण ज्या एका त्वेषाने आम्ही बोललो हे सगळं, एक तर मिंदे सरकार राज्यपालांचा खरा निषेध नव्हे, राज्यपालांची बॅग पॅक करून त्यांना पाठवून देण्याची हिंमत त्यांनी दाखवायला पाहिजे होती. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेला राज्यपालांचा आगाऊपणा मी सहन करत नव्हतो. राज्यपाल म्हणून पूर्ण आदर मी तुमच्याबद्दल बाळगतो, पण तुमच्या काळ्या टोपीखाली जे काही दडलेलं आहे त्याचा मान मी राखू शकत नाही, अजिबात नाही. जर तुम्ही आमच्या महाराजांचा अपमान करणार असाल तर तुमचं वय किती असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये बसा. पण आमच्या दैवतांबद्दल
हे जुने आदर्श, जुने आदर्श कसे होऊ शकतात? काल परवाकडे अमित शाह जे बोललेत गुजरातच्या निवडणुकीमध्ये की 2003 का 2004 साली गुजरातमध्ये म्हणे आम्ही केलं, दंगलखोरांना आम्ही धडा शिकवला आणि त्याच्यानंतर एक सुद्धा दंगल ही गुजरातमध्ये झाली नाही। अमित भाई तुम्ही जेव्हा त्यांना धडा शिकवला तेव्हा तुम्ही आणि तुमचे नेते हे मुख्यमंत्री होते, पण बँड बँड झाली, बाबरी पाडल्यानंतर तुमची जी पळापळ झाली ती शिवसेना प्रमुख आणि शिवसैनिकांनी वाचवलेली आहे। अमरनाथ यात्रा सुद्धा पुन्हा सुरू केली, तुम्ही काय करता धडा शिकवायच्या गोष्टी? पण जर धडा शिकवण्याच्या गोष्टी तुम्ही करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या आणि तुमच्या त्या काळ्या टोपीला सांगा की 2003-2004 साली तुम्ही जे धडा शिकवू शकलात ते केवळ आणि केवळ हे आमचं दैवत या महाराष्ट्रामध्ये या जिजाऊच्या पोटी जन्माला आलं म्हणून, नाहीतर तुमचे धडे दिसलेच नसते आणि तुमचं नाव सुद्धा भलतंच काहीतरी झालं असतं। आणि असं हे आमचं दैवत त्यांचा पुराने आदर्श म्हणून तुम्ही उल्लेख करताय आणि आम्ही शेपट्या घालून बसायचं? दुसरा एक हा जो एक इथला बाजूचा मंत्री खैरे साहेबांचे इथला आमदार तुमच्या इथला तो अब्दुल गट्टार, नाही मुद्दा म्हणून बोलतोय, हे नुसतं आता सोडून देण्याची वेळ नाहीये। त्यांनी सुप्रिया सुळेचा अपमान केला, ठीक आहे राजकारण म्हणून तुम्ही टीका करा पण शिवीर येता, मी मुख्यमंत्री असतो तर कोणी जरी महिलेचा अपमान केला असतं तर लात मारून घालून दिला असता जसं मी एकाला घालून दिला होता। एका बाजूला महिलेचा अपमान होतोय, महिलेबद्दल अपशब्द वापरले तरी गुळमुळ गुळमुळ, अरे तुम्ही काय वाघ आहात का गांडुळात? महाराष्ट्राचे उद्योग बाहेर जात आहेत तरी तुम्ही शेपट्या घालून बसलायत, महाराष्ट्र तोडण्याची भाषा होते तरी तुम्ही शेपट्या घालून बसलायत, महाराष्ट्रामध्ये महिलेचा अपमान होतोय तरी सुद्धा तुम्ही शेपट्या घालून बसताय। हे बाळासाहेबांचं हिंदुत्व नाही, हे बाळासाहेबांचे विचार हे असले फालतू आणि सडके विचार बाळासाहेबांचे नव्हते। तुमच्यामध्ये जर का हिंमत असेल, आज सुद्धा शिल्लक असेल, तर तिथे जसं तुम्ही तिकडे गुवाहाटीत तेव्हा जाहीर केलं होतं तसं आज जाहीर करा की आज जे महाराष्ट्र चाललंय ते आम्हाला पसंत नाही, आम्ही सरकार बंद बाहेर पडतो आहोत। पण आज शहीद निधन असताना हे तिकडे गेलेत नवस फेडायला, का स्वतःच्या कर्तृत्वावरती विश्वास नाही? या शेतकऱ्याकडे बघायला वेळ नाही? स्वतःच ज्योतिष बघायला तुम्ही ज्योतिषाकडे जाता, तुमचं आलेलं नवसाचं बाळ म्हणून सरकार आहे ते सरकार टिकावं म्हणून गुवाहाटीला जाता, मग हा शेतकरी जो टाव फोडतोय, अतिवृष्टी झालेली आहे, ह्याच्याकडे मदतीचा पैसा येत नाहीये। मला सांगा तुमच्यापैकी पीक विमामध्ये किती जणांना व्यवस्थित विम्याचे पैसे मिळालेले आहेत, सांगा जरा हातवर करून। कारण ज्या बातम्या मी वाचतोय, या चिखलीमधलंच कोलारा नावाचं एक गाव आहे ना, कदाचित तिकडे आला असेल गजानन साळुंके त्याचं नाव, त्या गजानन साळुंकेने 5 एकर मध्ये सोयाबीन लावलं होतं, साधारणतः 2500 रुपये खर्च 2443 आणि त्याला मिळाले फक्त 33 रुपये। हे चालते तुम्हाला? मी मागे सुद्धा इथे आलो होतो, चिखलीत आलो असेन, विदर्भात आलो होतो, देता का जाता पण आंदोलन केलं होतं, माहिती आहे ना तुम्हाला, मोठमोठ्या सभा घेतल्या होत्या। शरद पवार तेव्हा केंद्रामध्ये कृषी मंत्री होते आणि आपण मोठमोठ्या सभा घेतल्यानंतर केंद्र सरकारने पहिल्या प्रथम कर्जमाफी केली होती आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं अधिवेशन जे नागपूरला झालं त्या नागपूरच्या माझ्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची घोषणा नव्हे, मी कर्जमुक्त करून दाखवलं होतं। मी दिवाळीच्या दिवशी संभाजीनगरमध्ये बाजूला गंगापूरला गेलो होतो संभाजीनगर जिल्ह्यात आणि हे चॅनलवाले होते प्रेसवाले होते, विचारत आहे ना ते साक्ष आहे, मी त्यांच्या समोर शेतकऱ्यांना विचारलं होतं बाबा तुझी कर्जमुक्ती झाली की नाही झाली, त्यांनी सांगितलं झाली म्हणून। जे आपलं सरकार होतं तेव्हा ज्या ज्या घोषणा आम्ही केल्या होत्या त्याची मदत तुझ्यापर्यंत पोहोचली की नाही पोहोचली, मला त्यांनी सांगितलं साहेब तुमच्याबद्दल प्रश्नच नाही, नंतर जी हालत झालेली आहे ती फार वाईट झालेली आहे। आज कारण माझं उघड आव्हान आहे, उघड आव्हान आहे, हे खोके सरकार ज्या वेळेपासून गादीवरती बसलं महाराष्ट्राच्या तेव्हापासून पनवती सुरू झालेली आहे।
एक जुलै पासून अंबादास साधारणतः हजाराच्या आसपास शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केलेल्या आहेत, हजाराच्या आसपास. मग कसला नवस तुम्ही फेडताय, कसले वळण तुम्ही देताय? जिथे शेतकरी आत्महत्या करतोय, ओला दुष्काळ झालाय, तरी आमचे कृषी मंत्री म्हणतायत ओला दुष्काळ जाहीर करायची गरज नाहीये. अरे मी स्वतः जेव्हा गेलो होतो तेव्हा गुडगावर पाण्यामध्ये माझा शेतकरी उभा होता आणि शेतकरी मला विचारत होता, साहेब दिवाळी आहे आम्ही खायचं काय आम्हाला सांगा. शेतकरी विचारतोय खायचं काय, म्हणजे जो शेतकरी अन्नदाता आहे, जो शेतकरी राब राब राबतो आहे, तो तिकडे मेहनत करतो, सोनं पिकवतो, म्हणून आम्ही जगतो, म्हणून आम्ही राजकारण करू शकतो, त्या शेतकऱ्याला प्रश्न पडायचा मी खायचं काय. ठीक आहे, आपल्या पंतप्रधान त्या दिवशी म्हणून गेले की मी रोज 2-3 किलो शिव्या खातो, तुमचं बरं वेळ होते, शिव्या खाऊन तुमचं पोट भरत असेल, पण माझ्या शेतकऱ्याचं पोट कसं भरणार हे पहिलं मला सांगा. पीक विमा योजना सुद्धा ही आपण बीड पॅटर्न आपण करून घेतलेला आहे. या विमा कंपन्यांची मस्ती ही एकदा मोर्चा काढून उतरवली होती, पुन्हा जर त्यांना मस्ती चढली असेल तर ती पुन्हा उतरवण्याची गरज आलेली आहे. आज डीपी जळतायत, किती लोक येतात तुमच्याकडे मदतीला? डीपी जळल्यानंतर पटकन तुम्हाला रिपेअर करून मिळतोय? वीज बिलाची वसुली थांबलेली आहे का चालू आहे? वीज बिलाची वसुली चालू आहे का थांबलेली आहे? बरं थांबा, मला एक इकडे व्हिडिओ तुम्हाला मिळाला तर पटकन ऐकून दाखवतो, एक मिनिट थांबा जरा. मध्य प्रदेश सरकारने 6,500 कोटी रुपये स्वतः देऊन शेतकऱ्यांची विजेची बिलं त्या ठिकाणी माफ केली आहेत. महाराष्ट्रामध्ये मात्र या ठिकाणी रोज सावकारी पद्धतीनं विजेची बिलं वसूल केली जात आहेत. महाराष्ट्र सरकारने देखील मध्य प्रदेश प्रमाणे. आवाज आला तुम्हाला? कोणाचा ओळखा पाहू, कोण आला ना ऐकायला? काय बोलत होते? मी तेव्हा मुख्यमंत्री होतो. देवेंद्र, जनाची नाही तर मनाची लाज बाळगा. या ठिकाणी आम्हाला आनंद होतो आहे की त्या ठिकाणी मध्य प्रदेशने 6,500 कोटी रुपये शेतकऱ्यांचे वीज भरलेली आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी फटाके फोडतो की त्या ठिकाणी आवाज जाईल. मग या ठिकाणी मग मी त्यांना खुलं आव्हान देतोय तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, या ठिकाणी त्या ठिकाणी करते ना. मग आता तुम्ही त्या ठिकाणी आता आम्ही या ठिकाणी आहोत, करा वीज बिल माफ करा. महावितरणला शेतकऱ्याच्या वीजाचे जे साचलेले पैसे आहेत ते तुम्ही द्या आणि माझ्या शेतकऱ्याचं वीज बिल माफ करा. चला या ठिकाणी त्या ठिकाणी होऊन जाऊ द्या. पण वरती बसलं का वेगळी भाषा, खालती उतरलात का वेगळी भाषा. जी कर्जमाफी आम्ही केली होती तिचा लाभ यांना मिळाला की नाही विचारा, आणि जी कर्जमाफी तुम्ही केली होती त्याच्यात अटी किती होत्या आणि कर्जमाफ किती लोकांचं झालं हे सुद्धा विचारा. माझं जाहीर आव्हान आहे. हा थोडस एक या पश्चिम विदर्भाचा भाग थोडा राहिला होता मला माहितीये, कारण जेव्हा आपण कर्जमुक्ती कर्जमाफी जाहीर केली तेव्हा ती योजना त्या वर्षी 31 मे पर्यंत पूर्ण करायची होती. दुर्दैवाने करोनाचं संकट आलं आणि या पश्चिम विदर्भातल्या काही जिल्ह्यांची कर्जमुक्ती राहिली होती, पण आपण स्वतः सरकारने बँकेकडे गॅरंटी दिली आणि त्यांचं सुद्धा कर्ज माफ करायला लावलं होतं. शेवटच्या दिवसांमध्ये जे नियमित कर्ज परतफेड करणार आहेत शेतकरी त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर राशी त्याची सुद्धा घोषणा आणि पूर्तता सुरू करत होतो आणि या रेड्यांनी शेण खाल्लं. कोणाचं नुकसान झालं? कोणाचं नुकसान झालं? आज सुद्धा या शेतकऱ्यांची जी हालत चाललेली आहे, पीक विम्याचे पैसे मिळत नाहीयेत, अतिवृष्टीचे पैसे घोषित झाले, मिळाले किती लोकांना मिळाले हात वर करून सांगा. हे चॅनलवाल्याने माझ्या भाषणापेक्षा या शेतकऱ्यांचा आणि त्यांचा प्रतिसाद दाखवा की राज्य कसं चाललेलं आहे, खोटं बोलून राज्य चाललेलं आहे, रेटून नेतात आणि राज्य चालवत आहेत, हे दाखवा त्यांना. काय वाटेल ते सांगायचं आणि रेटून न्यायचं. ही जनता काही भोळी बाबडी राहिलेली नाही. आज शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकऱ्यांची घराच्या घर उघडी पडतायत, महिला विधवा होत आहेत, मुलं बाळ रस्त्यावरती येत आहेत. म्हणून मी एक शेतकऱ्यांना सांगायला आलेलो आहे, मुख्यमंत्री असतो तो तुमच्यावरती आत्महत्येची वेळ मी येऊ दिलीच नसती.
पण आज सुद्धा यांनी शिवसेना फोडली असं त्यांना वाटतंय. पण शिवसेना म्हणजे मेलेला गाढव नाहीये, जिवंत रसरसी माणसं आहेत. शिवसेना तुम्ही किती फोडा, फोडून फोडून दमाल तुम्ही, शेवटी तुम्हाला डोकं आपटावं लागेल. पण माझी शिवसेना तुम्हाला फोडून तोडून टाकून दिल्याशिवाय राहणार नाहीये. निवडणुका लांबवत आहेत. काय झालं रे, जाऊ दे राहू दे राहू दे रे. राहू दे, सगळे उत्साहाच्या भरात आहेत. खूप दिवसांनी तुमच्याशी तुमच्या व्यथांबद्दल बोलणारा कोणतरी आला असेल. आज सुद्धा एवढं शिवसेनेवरती आणि या घाला घातल्यानंतर मी तुमच्या भरोश्यावरती उभा आहे. पण नुसता तुमच्या भरोश्यावरती मी माझं दुःख सांगायला आलेलं नाही, मी तुमच्या संकटात तुमच्या सोबत उभा आहे हे सुद्धा सांगायला आलेलं आहे. आत्महत्या अजिबात करायची नाही. आपण शिवरायचं नाव घेतो तर शिवरायांनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे. हे सरकार जे आहे या सरकारने मध्ये घोषणा केली होती की लंडन मधून भवानी तलवार आणणार, ती जगदंबा तलवार आणणार. अहो नुसती तलवार आणून उपयोग नाहीये, तलवार पेलवणार मनगट पाहिजे. मनगट या माझ्या मर्द मावळ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये आहे. एका बाजूने शिवरायचं नाव घ्यायचं त्याची तलवार आणणार म्हणून सांगणार, आणि दुसऱ्या बाजूला तुमचे हे कोश्यारी छत्रपतींचा अपमान करणार. आणि म्हणून मी जे म्हटलं तुम्ही माझ्याशी सहमत आहे की नाही मला आत्ताच सांगा, की ही जी काही यांची जुलूमशाही चाललेली आहे, हा जो सातत्याने महाराष्ट्राचा अपमान करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, महाराष्ट्र तोडण्याचा महाराष्ट्र कंगाल करण्याचा प्रयत्न चालू आहे, वेळ पडली तर एक तर मोठा विराट मोर्चा किंवा महाराष्ट्र बंद आम्हाला करावा लागेल. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना उतरावं लागेल रस्त्यावरती. आणि तुम्हाला काय वाटतं दिल्लीकरांना काय वाटतं महाराष्ट्रामध्ये आता काय मर्दुमकी संपली काय, यांना शिवसेना फोडायची आहे. आज संजय राऊत सारखा मर्द हा सुद्धा गेला असता तिकडे, 100 दिवस तुरुंगात राहून आल्यानंतर सुद्धा सांगतो 100 काय, मला पूर्ण आयुष्यभर तुरुंगात टाकलं तरी चालेल, पण मेलो तरी हटणार नाही, खांद्यावरचा भगवा मी सोडणार नाही. आणि हे सगळे जे आता गद्दार निघाले, तोते त्याला म्हणतात, बनावट बोगास, यांचं स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे. परत सांगतो हे तुम्हाला फसवून, म्हणजे आता भाजपवाले तुम्हाला सांगतील की आता तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुमच्यातलाच आम्ही मुख्यमंत्री केला. हा आपल्यातला मुख्यमंत्री तुम्हाला मान्य आहे का रे? बरं, दिवाळीच्या वेळेला एक युट्यूबवरती मी व्हिडिओ पाहिला, एक व्हिडिओ पाहिला, मोठा गमतीशीर होता, तुम्ही पण पाहिला असाल. दिवाळीच्या वेळेला जसं आज मुख्यमंत्री गुवाहाटीत रमलेले आहेत, तसं दिवाळीच्या वेळेला मुख्यमंत्री रमले शेतीत. पाहिला तुम्ही व्हिडिओ? पाहिला का? मग आपण एक त्याला काय म्हणायचं, पूर्वी असायचं ना भिंतीवर लिहिलेलं, नारूचा रोगी कळवा 1000 रुपये मिळवा, तसं एक बक्षीस लावायचं का? देशातला दुसरा मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने शेतात जाणार दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा. शेतकऱ्याचा मुलगा मान्य आहे मला, पण ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हेलिकॉप्टर उतरत, हेलिकॉप्टर गेल्यानंतर शेतातल्या शेतामध्ये तुम्ही कसे जाता? पायी जाता ना, कधी पाणंद रस्ता असला तर असतो, नाहीतर चिखल असला तर चिखल तुडवत. एक तर दिवसा वीज असते का नसते? असते का? मग रात्रीचं जाता, मग रात्री कधीतरी यमराज बसला तो असतो सापाच्या रूपाने, विंचूर असतो, साप डसतो. बरं, ती कधीतरी डीपी जळल्यानंतर ती मोटरही चालत नाही. पण हा आमचा मुख्यमंत्री शेतकरी हेलिकॉप्टरने शेतात जातो, गोल्फ कार्टने शेतामध्ये फिरतो, आणि ते राजू शेट्टीने सांगले कोळपणीच्या मशीनने काय ते हळदीला काय करतात ते करतो. माझं त्यांच्या सुबत्तेबद्दल काही म्हणणं नाहीये, असा माझ्या महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी केव्हा होणार हा माझा त्यांना प्रश्न आहे. माझा महाराष्ट्रातला शेतकरी जाऊ शकेल का हेलिकॉप्टरने त्याच्या स्वतःच्या शेतात?
माझा महाराष्ट्रातला शेतकरी कधीतरी त्याच्या शेतामध्ये ती तुमची गोल्डची कार्ड घेऊन फिरू शकेल का? मग तुम्ही तुमचं ज्योतिष दाखवायला भविष्य ज्योतिषाकडे जाता, माझ्या शेतकऱ्याच्या हातावरती हात दाखवायचा कोणाला? कारण राबून राबून त्याच्या हातावरच्या सगळ्या रेषा पुसल्या गेलेल्या आहेत. तो पूर्ण गठ्ठे पडलेला हात घेऊन ज्योतिषी तरी काय सांगणार? म्हणेल कपाळावरती मारून घे, जगल्यास थोडा बरा आहेस. पण ही माझ्या शेतकऱ्यांची थट्टा चालली आणि वरती तुमची सुबत्ता दाखवताय का? तर मी शेतकरी आहे. मग जसं तुम्ही पत्रकारांना घेऊन, ह्यांच्यापैकी जे असतील पत्रकारांना घेऊन तुमच्या शेतात गेलात, तसंच माझा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी टाहो फोडत असताना, आक्रोश करत असताना त्याच्या शेतात का घेऊन गेला ना प्रेसवाल्यानं? कुठे तुम्ही कृषी मंत्री पाहिलाय? कृषी मंत्री आलाय का तुमच्याकडे? अरे मला सांगत होते की हा मुख्यमंत्री घराबाहेरच पडत नाही. त्यावेळेला करोना होता. त्याच्यानंतर जेव्हा गेल्या दिवाळीत, म्हणजे गेल्या नाही, त्याच्या गेल्या वर्षी बाहेर पडायचं म्हटलं तर माझ्या मानेचं शस्त्रक्रिया उपटली. काही दिवस तर मी हालू शकत नव्हतो. पण घरामध्ये बसून सुद्धा जो मी कारभार केला, तुम्ही सगळ्यांनी जी काय मदत केली, त्याच्यामुळे संपूर्ण देशात जो काही सर्वे होत होता त्या पहिल्या पाचामध्ये तुमच्या हक्काचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत होता. हे तुमचं काम आहे, ही तुमची तुमचं श्रेय. आज हे घराबाहेर पडलेत पण घर सोडून फिरतायत. घरामध्ये फिरा ना. या विदर्भामध्ये या मराठवाड्यात जा, पश्चिम महाराष्ट्रात जा, उत्तर महाराष्ट्रात जा. एकदम जे काय घराबाहेर पडला ते गुवाहाटीला, सुरुवात सुरतीपासून त्याच्यानंतर गुवाहाटीला जात आहे. या शेतकऱ्याची हालत ही सांभाळायची कोणी? शेतकऱ्याची जी इज्जत आहे, शेतकऱ्याला तुमच्याकडे तुम्हाला खोके मिळाले. मला आठवतंय काही वर्षांपूर्वी मी आलो होतो तेव्हा बैल पोळा होता. मला काही यवतमाळला वगैरे कुठेतरी असेल, यवतमाळ, माझ्या हस्ते त्या बैलांना पुरणपोळी वगैरे दिली होती. पण यावेळेचा बैल पोळा मला कसा कळला माहिती होतं? पण सकाळपासून मेसेज यायला लागले. बैलांना सजवलेलं होतं आणि त्या बैलांवरती लिहिलं होतं 50 खोके एकदम ओके. बर, तुमचे विदर्भातलेच एक माजी मंत्री आपल्या मंत्रिमंडळात मंत्री केलं होतं, त्यांना नाही पचलं नाही, समोरून वाढून ताण दिलं होतं, पचलं नाही. आता फिरतायत सगळे कडू बोल चालले त्यांचे. त्यांनी सांगितलं की आम्ही काय करावं, लग्नात गेलो तरी खोकेवाले आले म्हणतात. आता तुम्ही 50-50 खोके घेतले असाल, त्यातले काही खोके या माझ्या शेतकऱ्याला दिले तर त्याचा जीव वाचू शकतो, त्याचा शेती वाचू शकते. पण हे ठीक आहे, या मिंदे सरकारकडनं काही आशा अपेक्षा राहिलेली नाहीये. तुमची राहिली? जे गद्दार गेलेत त्यांचं काय करणार? गद्दारांचं करणार काय? खाली डोकं वर पाय, त्याने डोकं असलं तर पहिले ते खाली होईल ना. डोकं असलं तर ते गेलेच नसते. पण एका गोष्टीचं मला खरंच समाधान वाटतंय की सगळी जी नवीन युवक आणि युवा शक्ती आणि सगळे जुने जाणते लोक येत होते त्यांच्यामध्ये अडथळा बनलेली ही लोक, ही गद्दार लोक निघून गेल्यानंतर आज व्यासपीठावरती बघा, सुद्धा संजय आलेले आहेत, आपले सगळे सुनील महाराज आलेले, सगळेच आलेले आहेत. ही सगळी नवी आणि तोला मोलाची लोकही आपल्या सोबत आलेली आहेत. याचं कारण आपण हिंदुत्ववरनं कधी लोकांना फसवलेलं नाहीये. जे आज हे अपप्रचार करत होते की आणि हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, का सोडलं? तर काँग्रेस सोबत गेलो म्हणून. म्हणजे या नालायक लोकांना हेही माहीत नाही, मी काँग्रेस सोबत गेलो तर मी हिंदुत्व सोडलं. मी मागे सुद्धा बोललोय, काश्मीरमध्ये जो भाजपाने पाठ मांडला होता त्या मुफ्ती महम्मद सईद बरोबर आणि मेहबूबा मुफ्ती बरोबर, तो काय होता? त्यांचं ते हिंदुत्ववादी आहेत का? बरं, काँग्रेस भारत माता की जय बोलत नाही का? काँग्रेस वंदे मातरम बोलत नाही का? मग मेहबूबा मुफ्ती भारत माता की जय बोलणार आहे का? कशाला हिंदुत्वाच्या गोष्टी करतायत? पण हिंदुत्व सोडलं बोलत असताना मी त्याच काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला सोबत घेऊन, जे शिवसेना प्रमुखांनी वचन दिलं होतं औरंगाबादचं संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव, ते मी करून दाखवलेलं आहे, मी करून दाखवलेलं आहे. आणि खरंच त्यावेळेला मी पुन्हा सांगतो, दसरा मेळाव्यात पण बोललो होतो की ज्या क्षणी तो ठराव मंत्रिमंडळात आला तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी
या दोघांनी पुढच्या क्षणाला तत्काळ हो म्हणून त्या नामांतराला परवानगी दिली होती. मग कुठलं हिंदुत्व सोडलंय? काय आम्ही नेमकं सोडलेलं आहे? कुठे काही सोडलेलं नाहीये. या बोक्यांना खोक्याची भूक लागली होती म्हणून तुमच्याशी आणि आमच्याशी गद्दारी करून गेलेले आहेत. अरे ठीक आहे, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होता अफजल खानाला भेटायला चाललेला अफजल खान वार करणार म्हणजे करणारच, कारण तो दुश्मन आहे. अफजल खान वार करणार आहे माहिती होतं, पण खंडोजी खोपडा उठतो, सूर्यजी पिसाळ उठतो आणि इतर जे काही जे आपल्यातलेच उलटले त्यांनी महाराजांना किती मनस्ताप झाला असेल. अरे काय कमी केलं होतं आम्ही तुमचं? या सगळ्या गोरगरिबांनी रक्ताचं पाणी करून तुम्हाला तिकडे दिल्लीत पाठवलं होतं, तुम्हाला तिकडे विधानसभेत पाठवलं होतं. आज त्या रक्ताची किंमत तुम्ही विसरलात, त्या निष्ठेची तुम्ही माती करून टाकलीत आणि केवळ काहीतरी मिळत आहे म्हणून तुम्ही तिकडे गेलात. ठीक आहे, आज कदाचित काही मंत्री झाले असतील, तुमच्या बुडाला आज तात्पुरतं मंत्रीपद जरूर चिकटलं असेल, पण कपाळावरती तुमच्या आणि तुमच्या कुटुंबियांचा गद्दार म्हणून जो शिक्का पडलेला तो आयुष्यामध्ये पुसला जाणार नाहीये. गद्दार म्हणून तुमची जी काय ओळख झालेली आहे देशाला आणि जगाला ती कोणी पुसू शकणार नाही. कुठे गेलं तरी म्हणणार, जसं तो बच्चू कडू म्हणाला लग्नाला गेलं तरी खोकेवाले आले म्हणतात, हे ओळख तुमची आता कायमची झालेली आहे. अरे हारणं आणि जिंकणं सोडून द्या, निवडणूक आल्यानंतर युद्ध आल्यानंतर जिंकणं विजय होणं किंवा हारणं हे आलंच, पण जेव्हा माझी जीवाभावाची नाती विसरून तुम्ही केवळ स्वतःसाठी तिकडे गद्दार म्हणून जाता, या गद्दारांना आता माफी करायची नाही, त्या लायकीचे जे राहिलेले नाही आहेत. आणि मी मुद्दाम शेतकऱ्यांना तुम्हाला सांगायला आलेलो आहे, तुम्ही ना उमेद होऊन चालणार नाही. तुम्हाला तुमच्या मनगटातली ताकद किती असते ह्याची कल्पना नाहीये. जी ताकद गेल्या वर्षी पंजाबच्या शेतकऱ्यांनी दाखवली होती, केंद्र सरकारला सुद्धा त्यांच्या समोर झुकावं लागलं होतं. कडाक्याची थंडी होती, ऊन होतं, पाऊस होता, सगळं होतं. काही शेकडो शेतकरी तिकडे मृत्युमुखी पडले, त्यांना अतिरेकी ठरवलं गेलं, तरी देखील आपला शेतकरी नमला नाही, पण सरकारला मस्तवाल सरकारला त्यांनी झुकवलं. ही ताकद ही तुमची आहे आणि तुमच्या नांगराची ताकद त्याची ओळख तुम्हाला नाहीये. हा जो नांगर आहे तो फक्त जमीन नाही नांगरत, तर याच नांगरधारी शेतकऱ्यांनी त्यावेळेला सुद्धा एका हुकुमशाहीला उलथवून टाकलं होतं, ती सुद्धा आठवण तुम्ही ठेवा. नांगरधारी शेतकरीच होता, निशाणी काय होती? नांगरधारी शेतकरी. आज जो अन्याय आपल्यावरती चाललेला, आपलं नाव गोठवलं, चिन्ह गोठवलं, चिन्ह गोठवलं पण मशाली पेटवलेल्या आहेत, रक्त पेटवलेलं आहे. आणि शिवसेना म्हटल्यानंतर सळसळत आणि तापत रक्त हीच आमची ओळख आहे, निष्ठा हीच आमची ओळख आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगायला आलो आहे, इकडे शिवसैनिक तमाम सगळे शिवसैनिक आहेत, आता शांत राहायचं नाही. आधी पीक विमा कंपन्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना नम्र विनंती करा की दादानो तुमच्या लेखी हे आमचे सगळे शेतकरी बांधव आहेत, माता भगिनी आहेत, यांचं एवढं देणं तुम्ही लागता देता की नाही बऱ्या बोलाने ते सांगा. देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सांगतोय, मगासा तुमचा व्हिडिओ त्याचा ऑडिओ मी सगळ्यांना ऐकवलेला आहे, पाहिजे तुम्हाला मी पाठवून देतो, पण या ठिकाणी त्या ठिकाणी करण्यापेक्षा तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जे वीज बिल आहे त्याची रक्कम तुम्ही महावितरणकडे भरा आणि या तमाम शेतकऱ्यांना वीज बिल मुक्त करा. करा, आम्ही केलं, कर्जमुक्त केलं आम्ही, पण तुम्ही वीज बिल मुक्त करा. आणि तुम्ही पुन्हा एकदा सांगतो, एक शपथ मला तुमच्याकडनं पाहिजे घेणार आहात. शिवसेना तुमच्या समोर रस्त्यावरती उतरेल, तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरेल, पण मला एक शपथ घेऊन सांगायचं, किती संकट मोठं असलं तरी आत्महत्या करणार नाही. सगळ्यांनी हात वर करून सांगा. हे बघा आजूबाजूला बघा, तुमच्या तुमची ताकद किती आहे, वर केलेले हात बघा, ही तुमची ताकद आहे. ही ताकद ही एकटी दुकटी पडली तर ते चिरडून टाकतील, पण ही सगळी ताकद जर हातात हात घेऊन एकवटून उभी राहिली तर त्यांना पलटा भुई थोडी केल्याशिवाय पण राहणार नाही. म्हणून तुम्ही आता शेतकरी आहात, सगळ्यांनी शेतकरी म्हणून एक या. आणि मी सगळ्या शिवसेना नेत्यांना सांगतोय, सगळ्या शिवसेना पदाधिकाऱ्यांना सांगतोय,
उद्यापासून या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरा. जे जे लोकांना छळत असतील त्यांना व्यवस्थित जाब विचारा. पीक विमा मिळत कसा नाही, मिळालाच पाहिजे. एवढे पैसे भरल्यानंतर 10 रुपये 5 रुपये भीक न पाहिजे, आम्हाला आमचा हक्क पाहिजे. आणि शेतकऱ्याला सुद्धा नुसता हमी भाव नाही तर पिकाला हमखास भाव मिळाला पाहिजे. हे आपलं धोरण होतं, हमखास भाव मिळाला पाहिजे. आणि म्हणून आजपासून ही सुरुवात झालेली आहे. मी तुमच्या सगळ्यांच्या रूपामध्ये जिजामातेचे आशीर्वाद घेतोय. लढायचं ना पुढे, जायचं की नाही जायचं, गद्दारांना गाळायचं की नाही गाळायचं, शेतकऱ्यांना न्याय हक्क मिळवून द्यायचे की नाही. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा आदर्श जिवंत जागता ठेवायचं की नाही. बस तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.